माल काढतायत मित्रांनो. तिकडे खूप काढलेत त्यांनी, आमच्या आधी आले होते भरपूर काढलेत. तिकडे ठेवलेत त्यांनी पण, दाखवतो तुम्हाला. हे बघा हे बघा इथे 2 आहेत. ते बघा, ते बघा, ते काय पीठ 2-3 आहेत. बारीक आहे. थांब आलो. फेक इथं, फेक इथं ठेवतो वरती. फेक इथं वरती ठेव, नंतर भरू. पायात नको ठेवते, पायात जातात खाली. सावकाश काढ. हां हां, आता ह्या झापलीत आहे ना, पडणार नाही. मग सांगू तो फेक असेल बघ तिथेच खाली. असेल बघ इथं काहीतरी. आणि सुक्यावर दिसतील मला. हां हो बाबा, हाय वाटतं इथं. नाही नाही, कुठे गेलो एवढ्यात. वरती थांबतो.